दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर शिवाजीनगर भागातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये पहिल्याच पावसामुळे समस्यांच्या पुराला नागरिकांना सामोरे जावे लागले. तसेच पुराच्या पाण्याला तोंड द्यायची वेळ आली आहे. अनेक लोकांच्या घरात पाणी शिरले. धर्माजी कॉलनीत मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. गेल्या वर्षी याच साचलेल्या पाण्यात होड्या टाकून आंदोलन करण्यात आले होते, परंतु अद्याप उपाययोजना झाली नसल्याची माहिती छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर आणि शिवसेना नेते प्रमोद जाधव यांनी दिली. काल पावसाळ्याला सुरुवात झाली. नवीन झालेला प्रभाग क्रमांक 12 याच्यामध्ये काल पाऊस सगळ्या नाशिकमध्ये पडला असताना या प्रभागामध्ये रात्री आम्ही फिरत असताना अनेक ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे, अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आहे. आता ह्या मेन रस्त्याला आपण जर बघितलं धर्माजी कॉलनीच्या कोपऱ्यावर आत्ताही तिथं मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी ड्रेनेज फुटलेलं आहे. गाजरे हॉस्पिटलच्या पाठीमागच्या साईडला इथली दुर्गंधी जर बघितली, इथलं जर पाणी बघितलं तर लोकांच्या आजाराला निमंत्रण देण्याचं काम महापालिका करते असा आमचा आरोप आहे. हे महापालिकेचे अधिकारी वर्षभर कुठं झोपा काढत असतात हाच आम्हाला प्रश्न आहे. ज्या अधिकाऱ्यांनी पावसाळ्याच्या अगोदर आम्ही निवेदनं दिलेले आहेत, सन्माननीय माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, माझ्या पत्नी सविता गायकर, आमचे प्रमोदअण्णा जाधव, या सगळ्यांनी मिळून निवेदनं दिले की पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर गटारी नाले साफ करा, जे जे ड्रेनेज फुटलेले आहेत ते दुरुस्त करा. परंतु हे मजूर अधिकारी प्रशासन लागल्यापासून स्वतःचा मनमानी कारभार करायला लागलेले आहेत. एक माजी नगरसेवक यांना रिमोट कंट्रोलप्रमाणे वापरत आहे, तो नगरसेवक फक्त ह्या अधिकाऱ्यांना आदेश करण्याचं काम करत आहे. आणि हे अधिकारी रिमोट जसं आपण चालवतो ना सर्कसमध्ये, एखादा चाबूक घेऊन जसं एखाद्या प्राण्याला शिकवल्याप्रमाणे जसं तो खेळतो ना, त्या पद्धतीनं हे अधिकारी या प्रभागात खेळण्याचं काम करत आहेत. विभागीय अधिकारी नेर साहेब, आपण झोपा काढताय का? आपल्याला जे अतिक्रमण नाहीत, ज्या लोकांचा काही अतिक्रमण संबंध नाही, तिथं जाऊन नोटिसा काढायला आपल्याला वेळ आहे. त्या लोकांशी त्या लोकांच्या ठिकाणी जाऊन कारवाई करायला आपल्याला वेळ आहे. परंतु जे तुमचे हक्काचे कामं आहेत, जे सर्वसामान्य जनतेला दिले पाहिजे, त्याबाबत तुम्हाला वेळ नाही, त्याबाबत तुम्ही कुठं काही काम करत नाही, म्हणून ही परिस्थिती आज आहे. आणि जेही लोकप्रतिनिधी, माजी लोकप्रतिनिधी रस्त्यावर बसून नारळ फोडतात, लोकांकडून बळजबरीने शाल घेतात, लोकांना बळजबरीने गुच्छ द्यायला लावतात, लोकांना वाहवा करायला लावतात, आता झोपले का तुम्ही? म्हणजे प्रभागाला तुम्ही स्वतःची मालकी समजता. इतर वेळी मतदानाच्या वेळी लोकांवर दमदाटी करायची, दडपशाही करायची, लोकांना सांगायचं आम्हीच तुमचा विकास करू शकतो, हा तुमचा विकास आहे का? आता आपण मागं बघितलं असेल सह्याद्री कॅपिटल समोर ज्या ठिकाणी नैसर्गिक नाला आहे, त्या नाला बुजवून त्या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे, जेणेकरून काल रात्री पाऊस झालेला 6-7 वाजता अजूनही त्या पाण्याचा निचरा होत नाही. प्रशासन कुठं झोपलं आहे का? प्रशासनाला मला सांगायचं काही अधिकाऱ्यांना, एका माजी नगरसेवकाच्या घरी उजरेगिरी करण्यापेक्षा नागरिकांच्या समस्याकडेकडे लक्ष द्या. कारण या ठिकाणी बघितलं असेल कालपासून पाणी जात नसल्यामुळे काही लोक विरुद्ध साईडला जात आहेत आणि जेणेकरून ॲक्सिडेंट होण्याचं मोठं प्रमाण आहे. आणि ते तुम्ही बघितलं असेल डिवायडरचंसुद्धा तीच परिस्थिती आहे. डिवायडरमुळेसुद्धा पाणी खूप मोठ्या प्रमाणात साचते आणि त्या डिवायडरचा घाट त्या ठिकाणी घातला आहे. तिथं झाडं लावली, ती झाडंसुद्धा जळून गेलेली. म्हणजे अशा प्रकारचं काम या ठिकाणी चाललं आहे. मी त्या माजी नगरसेवकांना सांगू इच्छितो, तुम्हाला ठराविक एखाद्याने सत्कार घेतला का? त्या ठिकाणी रोडचं काम करून द्यायचं त्या लोकांना कुछ करण्यापेक्षा या ठिकाणी ज्या मूलभूत सुविधा आहे नागरिकांच्या, कारण आता पावसाळा येणार आहे, यावर्षी तर पावसाळा खूप मोठ्या प्रमाणात असल्याचं सुद्धा याचं हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि अशा प्रकारची जर पावसाळ्या अगोदर जी तयारी असेल तर मी प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो. आपण या ठिकाणी मागं बघितलं असाल, आता एक चेंबर हा मेन रस्ता आहे, अहो एक चेंबरसुद्धा या ठिकाणी तुटलेले आहे, कोणाचं लक्ष नाही. इथून 17 वेळेस त्या लोकांच्या गाड्या जातात, त्यांचं इकडं लक्ष नाही का? हां, हे दुर्लक्ष करतात अशा प्रकारचं. आणि मला या लोकांना सांगू इच्छितो, या ठिकाणी जे बांधलेले आहे त्या नैसर्गिक नाल्यावर जे बांधलेलं आहे, तो गाळा बांधला किंवा ती जागा बांधलेली आहे,
यामुळे हे अतिक्रमण आहे, याचे सुद्धा अर्ज आम्ही दिलेले आहेत. ते अतिक्रमण सुद्धा पाडण्यात आलेलं नाही आणि जिथं अतिक्रमण नाही त्या ठिकाणी हे लोक जातात आणि जिथं अतिक्रमण नाही त्या ठिकाणी हे लोक जातात आणि जिथं अतिक्रमण आहे ते लोक या ठिकाणी पाडत नाही. याचा अर्थ आम्ही समजा विभागीय अधिकारी नेर व कोल्हे यांची बदली करा अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशारा यावेळी त्यांच्याकडून देण्यात आलाय. दक्षिण न्यूज ब्युरो रिपोर्ट, नाशिक.